नमस्कार मंडळी, कसे काय? बरे आहेत ना? उन्हाळा म्हटलं की स्वयंपाकाचा कंटाळा जास्त येतो, कारण की घाम अंगामधून जास्त बाहेर येतं आणि त्यामुळे आपण स्वयंपाक करायला टाळाटाळ करतो. शिवाय तेलकट आणि मसालेदार खाणं ते शरीराला चांगलं सुद्धा नसतं. तर आज मी तुम्हाला अशी थाळी रेसिपी बनवून दाखवणार आहे ज्याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणामध्ये असणार, प्रोटीन असणार, फायबर असणार, शिवाय शरीराला भरपूर थंडावा भेटणार. ही थाळी आठवड्यामधून 2 ते 3 वेळा तुम्ही सहज बनवू शकता. ह्याला जास्त वेळ सुद्धा लागणार नाही. 20 ते 25 मिनिटांमध्ये ही थाळी संपूर्ण तयार सुद्धा होते आणि माझी खात्री आहे एकदा ही रेसिपी बनवली, लहानांना काय मोठ्यांना सुद्धा 100% आवडणार आणि आवर्जून खाणार सुद्धा, बरं का? तर सर्वप्रथम मी तुम्हाला इथे आंबोळीचं पीठ बनवून दाखवणार आहे, ते सुद्धा रागीच्या पिठाने. आता रागीमध्ये किती फायदे असतात हे सर्वांना माहिती आहे, तरी सुद्धा मी तुम्हाला ह्याचे फायदे एकदा सांगतो. रागीच्या पिठामुळे शरीराला नैसर्गिक थंडावा भेटतो, पचनास हलके आहे, फायबर समृद्ध आहे, कॅल्शियम आणि प्रथिनांचा खजाना आहे, डिहायड्रेशन पासून 100% बचाव होतो आणि त्वचेसाठी तर फारच चांगलं आहे. तर आपल्याला इथे रागीची आंबोळी बनवण्यासाठी मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी रागीचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजेच की नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. हे दळलेलं रेडीमेड नाचणीचं पीठ आहे, तुम्ही घरचं दळलेलं सुद्धा वापरू शकता. आता ज्या वाटीने मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने पाव वाटी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे, किंवा तुम्ही जाड रवा घेत असाल तर थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल. एकाच वाटीने माप घ्यायचं आहे. एकाच वाटीने माप घेतलं की रेसिपी एकदम परफेक्ट होणार, अजिबात चुकणार नाही. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बाइंडिंगसाठी आणि हलकासा कुरकुरीतपणा येण्यासाठी 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तांदळाचं पीठ पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे अगोदर एकजीव करून घ्यायचं आहे. मी जिन्नसांचं माप दाखवलेलं आहे, त्या मापाने तुम्ही ही आंबोळी बनवणार तर जवळपास 3 ते 4 व्यक्तींसाठी पुरेशी होणार. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माप दिलेलं आहे. असं चांगल्या प्रकारे सर्व पीठ एकजीव झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर बनवायचं आहे. जसं आपण दरवेळेस डोसासाठी, इडलीसाठी किंवा एखाद्या आंबोळीसाठी बॅटर बनवतो ना, तसंच बॅटर बनवायचं आहे. काही फरक नाही, पण थोडं थोडं पाणी वापरायचं. थोडं थोडं पाणी वापरल्याने काय होतं माहिती आहे काय? गुठळ्या अजिबात पडत नाही. गुठळ्या मोडत मोडत मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर बनवून घ्या अगोदर. तर मंडळी, थोडं थोडं पाणी वापरून अशा पद्धतीचं आपल्याला अगोदर बॅटर बनवून घ्यायचं आहे. ना जास्त घट्ट आहे ना जास्त पातळ आहे, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर पाहिजे. आणि बॅटर बनवल्यानंतर आपल्याला 2 मिनिटापर्यंत फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने काय होतं, पीठ एकदम हलकं फुल होतं, शिवाय नाश्त्याला जाळी पडण्यास जास्त मदत होते. म्हणून ह्याला फेटून घेणं फारच महत्त्वाचं आहे. मी 2 मिनिटापर्यंत फेटून सुद्धा घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण रवा वापरला आहे. रवा चांगल्या पद्धतीने भिजून सेट होण्यासाठी इथे आपल्याला झाकण लावायचं आहे आणि जवळपास 10 मिनिटं किंवा जास्तीत जास्त 15 मिनिटाला भिजत ठेवू शकता. जितकं जास्त वेळ भिजत ठेवणार तितकं रिझल्ट एकदम परफेक्ट येणार. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर मंडळी, आता इथे आपल्याला दुसऱ्या पदार्थासाठी एका मोठ्याशा वाटीमध्ये आपल्याला 50 ग्राम कोकम घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोमट पाणी घ्यायचं आहे. इथे मी बाटलीमध्ये अगोदरच कोमट पाणी भरून ठेवलं होतं. आपल्याला कोमट पाण्यामध्ये एक 5 ते 10 मिनिटापर्यंत हे कोकम भिजत ठेवायचं आहे. आणि कोकम खाण्याचे फायदे उन्हाळ्यामध्ये भरपूर असतात, बरं का? ज्यांना पित्ताचा त्रास असेल त्यांनी कोकम नक्की खावा. शरीर थंड सुद्धा होतं, शिवाय पचनक्रिया सुधारते, वजन कमी करण्यास चांगलं आहे. ज्यांना बॅड कोलेस्ट्रॉल म्हणजेच की ज्यांचं कोलेस्ट्रॉल वाढलं असेल त्यांनी तर कोकमची रेसिपी नक्की खावी. कोकमचा सरबत प्यावा, कोकमची सोलकढी प्यावी. ही रेसिपी एकदा तुम्ही ट्राय करा. आठवड्यामधून काय पूर्ण आठवडाच किंवा पूर्ण महिनाभर तुम्ही सोलकढी पिऊ शकता. इतक्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला इथे सोलकढी बनवून दाखवत आहे. अगोदर आपल्याला अशी अर्धी वाटी पाणी घेऊन कोकम भिजत ठेवायचं आहे आणि थोड्या वेळ आपण याला बाजूला ठेवू. मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी इथे 2 वाटी नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. आता नारळाचं दूध कसं काढायचं ते तर सर्वांना माहीतच असेल, तरी सुद्धा एकदा सांगतो. ओलं नारळ घ्या, त्याची पाठची साल काढा आणि त्याला किसून घ्या. किसून घेतल्यावर त्याला मिक्सरमध्ये चांगल्या प्रकारे बारीक वाटून घ्या. मग एका कॉटनच्या कापडामध्ये काढून त्याचं दूध काढून घ्या. थोडंसं घट्टसर दूध निघतं, तर त्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे आणि पातळ दूध बनवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि सोबतच या सोलकढीची चव वाढण्यासाठी इथे मी 2 ते 3 हिरवी मिरची, एक लहान तुकडा आलं आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण आणि आलं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला नाही आवडत तर तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. फक्त तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा वापरलं तरी काही हरकत नाही. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. नारळाचं दूध सुद्धा शरीराला भरपूर प्रमाणामध्ये थंडावा देतं, शिवाय पचायला सुद्धा हलकं असतं.
वजन कमी करण्यास जास्त फायदेशीर आहे. ज्यांना डायबिटीस आहे, डायबिटीस सुद्धा कंट्रोल होणार. हृदयासाठी चांगलं आहे, केसांसाठी, त्वचेसाठी इतके भरपूर फायदे आहेत त्याच्यामध्ये. आणि ह्या रेसिपीसाठी जितकेही मी साहित्य वापरत आहे, सर्व साहित्यांमध्ये हाय प्रमाणामध्ये प्रोटीन असतं, फायबर आहे आणि शरीराला थंडावा देणारे साहित्य आहे. एकदा ही रेसिपी माझी नक्की पहा आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्रायबर केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. चांगल्या प्रकारे दुधामध्ये ठेचा आणि मीठ एकजीव झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला भिजत ठेवलेलं कोकमचं आपल्याला पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे. कोकमचं पाणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण जितकं जास्त कोकमचं पाणी तुम्ही पिणार तितकंच शरीराला चांगलं आहे. आणि चांगल्या प्रकारे पुन्हा एकजीव करून घ्यायचा आहे. रंग पाहू शकता, रंग सुद्धा चांगला आलेला आहे आणि कोकमचं पाणी दुधामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेलं आहे. आता याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. नारळाची सोलकढी तयार झाली की ह्याला आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं बरं का. चहा गाळाची गाळणी घेतलं तरी चालेल. मिरचीचा आणि आलं लसणाचं आणि कोकमचं पूर्ण आपल्याला असं गाळून घ्यायचं, कारण की हा चोथा तोंडामध्ये आलं की सर्वांना हे चांगलं लागत नाही, किंवा लहान मुलं सुद्धा पित असेल तर त्यांना तिखट लागू शकतं. म्हणून असं गाळून घेतलेलं चांगलं आहे. आता याच्यावर बारीक कापलेली कोथिंबीर अशी टाकून ठेवायची आहे. ही झाली नारळाची सोलकढी पूर्णपणे तयार. आता पुढची स्टेप पाहूया. तर आता आपल्याला इथे तिसरा पदार्थ बनवण्यासाठी दही पाहिजे. इथे मी 100 ग्राम दही घेतलेला आहे आणि ही 100 ग्राम दही मी घरची ताजी बनवलेली दही आहे बरं का. तुम्ही वाटलं तर रेडीमेड सुद्धा वापरू शकता. आता या दहीला चांगल्या प्रकारे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. फेटून घेऊन एकदम चांगलं गुळगुळीत करून घ्यायचं आहे. ह्याच्यामधल्या गुठळ्या मोडून टाकायच्या आहेत. आणि दही खाणं किती फायदेशीर आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही. प्रोटीन तर जास्त प्रमाणामध्ये असतंच, शिवाय शरीराला जास्त प्रमाणामध्ये थंड देतं दही. आणखीन एक महत्त्वाची टिप देतो, जे रोज जिम करतात त्यांनी हा पदार्थ खाल्ला तर त्यांच्या शरीरामधलं प्रोटीन भरून काढेल, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. रोजच्या डाईटमध्ये फक्त 100 ग्राम दही आणि असा पदार्थ बनवून खावा. खात्रीने सांगतो मंडळी, झटक्यामध्ये तुमच्या शरीरामध्ये प्रोटीन भरलं जाईल. तर पाहू शकता मंडळी, मस्तपैकी या दहीला फेटून घेतलेलं आहे आणि मस्त असं गुळगुळीत झालेलं आहे. संपूर्ण गुठळ्या मोडल्या गेल्या आहेत. आता काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चिमूटभर काळी मिरी पावडर वापरायची आहे. तुम्हाला काळी मिरी पावडर वापरायची नसेल तर तुम्ही 1 आल्याचा रस सुद्धा वापरू शकता. आणि तिखटपणासाठी इथे मी 1 चमचा मिरचीचा ठेचा वापरत आहे. यामध्ये मी 2 लसणाच्या पाकळ्या टाकून हा ठेचा बनवलेला आहे. चव चांगली येते आणि सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्हाला ह्याची चव बॅलन्स करायची असेल किंवा ह्याच्यामध्ये गोडपणा आवडत असेल या दह्यामध्ये, तर तुम्ही याच्यामध्ये 2 ते 3 चमचे साखर टाकू शकता किंवा पिठी साखर टाकू शकता. तुम्हाला डायबिटीस असेल किंवा घरी कोणाला डायबिटीस असेल तर तुम्ही साखर नाही वापरलं तरी काही हरकत नाही. तर मंडळी, मिरचीचा ठेचा दह्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला भात टाकायचा आहे. हा मी आत्ता केलेला ताजा भात आहे. तुम्ही वाटलं तर ह्याच्यामध्ये शिळा भात टाकला तरी चालेल. भाताला थोडंसं तुम्हाला थंड करून घ्यायचं आहे, आत्ता घेतलेला ताजा भात असेल तर. आता भाताला या दहीमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. दहीचं प्रमाण जास्त झालं असेल तर इथे तुम्ही भाताचं प्रमाण वाढवू शकता. जवळपास 100 ग्राम दह्यामध्ये 1.5 कप ताजा भात बसलेला आहे आणि चांगल्या प्रकारे भात दहीमध्ये एकजीव झालेला आहे. आता या दही भाताची चव वाढण्यासाठी इथे आपल्याला फोडणी द्यायची आहे. फोडणी पॅनमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही वाटलं तर तूप सुद्धा वापरू शकता. तेल कडकडीत गरम करून घेतलं की याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे. सोबतच 5 ते 6 काजूचे तुकडे, 1 लाल सुकी मिरची तोडून टाकायची आहे. थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर फक्त आपल्याला काही सेकंद चमचा चालून घ्यायचा आहे, जेणेकरून काजूचा कच्चेपणा सुद्धा जाईल आणि मिरचीचा कच्चेपणा सुद्धा जाईल. मंडळी, तडका तुम्ही तुमच्या आवडीनुसार तयार करू शकता. म्हणजेच की तेलामध्ये फक्त मोहरी टाकून आणि थोडेसे कढीपत्ता टाकून तडका देऊ शकता, म्हणजेच की फोडणी देऊ शकता. इथे मी काजू टाकलेले आहेत. काजू पूर्णपणे ऑप्शनल आहे. काजू शरीराला जास्त गरम असतं म्हणून इथे मी थोड्याशा प्रमाणामध्ये काजू वापरलेले आहेत. शिवाय दिसायला सुद्धा चांगले दिसतील म्हणून इथे काजू वापरलेले आहेत. तडका असं पूर्णपणे तयार झालं की या दही भातावर पसरून घ्यायचा आहे आणि चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. झाली ना मंडळी झटपट दही भाताची रेसिपी. असं चांगल्या पद्धतीने ह्याला एकजीव करून घेतलं की आता याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. सोलकढी तयार झाली, दही भात तयार झालं. आता शेवटचा पदार्थ राहिलेला आहे, म्हणजे आपण भिजत ठेवलं होतं सुरुवातीला, तो शेवटचा पदार्थ राहिलेला आहे. ही प्लेट तुम्ही बघितली की नक्कीच तुमच्या तोंडाला सुद्धा पाणी सुटेल आणि तुम्ही नक्की बनवणार, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. चला तर मंडळी, फटाफट आता शेवटचा पदार्थ बनवायला घेऊ. तर मंडळी 10 ते 12 मिनिटं झालेले. झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. बॅटरला थोडासा घट्टपणा आला असेल, कारण की रवा भिजल्यानंतर जास्त प्रमाणामध्ये फुलतो. पाहू शकता हलकासा घट्टपणा आलेला आहे. चमचाभर पाणी लागेल
आता आंबोळीला चांगली जाळी येण्यासाठी इथे आपल्याला एक लहान पॅकेट इनो वापरायचं आहे. तुम्ही वाटलंच तर अर्धा चमचा खाण्याचा सोडा वापरला तरी चालेल आणि थोडंसं याच्यावर पाणी टाकलं की इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होतो. आता चांगल्या प्रकारे याला एकजीव करायचा आहे. 1 मिनिटापर्यंत हलक्या हाताने फेटून घ्यायचा आहे. इनो ॲक्टिव्ह सुद्धा होईल आणि बॅटरची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट सुद्धा होणार. तुम्ही वाटलं सर ह्या बॅटरला 7 ते 8 तासापर्यंत भिजत ठेवलं तर तुम्हाला खाण्याचा सोडा किंवा इनो वापरण्याची गरजच पडणार नाही. चला तर मंडळी, आता फटाफट मी तुम्हाला आंबोळी बनवून दाखवतो. तर इथे अगोदरच मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. तुम्ही डोसाचा तवा घेतला तरी चालेल. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक पळी बॅटर सोडायचं आहे आणि हलक्या हाताने असं पसरवून घ्यायचं आहे. फक्त पॅनला पसरवून घेतलं तरी काही हरकत नाही. जितका साईज पाहिजे तितक्या साईजची तुम्ही ही आंबोळी बनवू शकता, पण असं पॅन घेतलं की साईज एकदम परफेक्ट निघते. आता याच्यावर तुम्ही झाकण लावून ठेवलं तरी चालेल, नाही लावून ठेवलं तरी चालेल. एका बाजूने वरतून सुकेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. गॅसला मंद ठेवायचं आहे. बरोबर 1 ते 1.5 मिनिटं झालेले. झाकण काढायचं आहे आणि याला उलटून घेण्या अगोदर थोडंसं कडेने आपल्याला असं तेल सोडायचं आहे आणि वरतून सुद्धा असं ब्रशने तेल लावून घ्यायचं आहे किंवा तूप लावून घेतलं तरी चालेल. आता हलक्या हाताने याला उलटून घ्यायचं आहे. उलटून नाही घेतलं तरी चालेल, पण दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडंसं भाजून घेतलं आणि हलकासा कुरकुरीतपणा आला की आंबोळीला चव चांगली येते. तर मंडळी, असा चमचाचा दाब देत काही सेकंद याला भाजून घ्यायचं की पूर्ण आंबोळी अशी तयार झालेली आहे. पाहू शकता जाळी सुद्धा एकदम सुंदर पडलेली आहे. आता उरलेल्या पिठाचे अशाच पद्धतीने आंबोळी बनवून घेतो आणि ह्याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतो. घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये मस्त गरमागरम अशी उन्हाळा स्पेशल थाली तयार झालेली आहे. अशी थाळी बनवली आणि ह्या थाळीचं वैशिष्ट्य काय माहिती आहे काय? गॅस सुद्धा कमी जळतो आणि फक्त 2 ते 3 चमचे तेलामध्ये संपूर्ण थाळी तयार सुद्धा होते. इतकी पौष्टिक आहे, तुम्ही बघता क्षणी नक्की बनवाल इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. पाहू शकता जाळी काय मस्त पडलेली आहे. तसं तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, इनो किंवा सोडा न वापरता सुद्धा तुम्ही बनवू शकता, पण अशी जाळी पडणार नाही. किंवा तुम्हाला पीठ आंबवायचं असेल तर 8 ते 10 तासापर्यंत तुम्ही पिठाला आंबवून घेऊ शकता. तर मंडळी, ह्या आंबोळी बरोबर तुम्ही अशी शेंगदाण्याची चटणी सुद्धा खाऊ शकता. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.